पहा नवीन एपिसोड्स एकदम ऍड फ्री. बाईसाहेब, तुम्ही सगळ्यांना सगळं सांगणार आहात की मी बोलू? काय काय सांगायचंय, कशाबद्दल बोलतीयस तू? शेखर, काय बोलतीय ही? आणि बाबा, तुम्ही चला आता, औषध घ्यायची वेळ झाली आहे तुमची, चला. एक मिनिट, बाबा कुठेही जाणार नाही. केतकी? नाही बाईसाहेब, आता आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आजोबांनी मला सगळं सांगितलंय. आजोबा, तुम्ही सांगा सगळ्यांना. नाही, नको. ही मारेल बल, ही मला मारेल बल. आजोबा, असं घाबरायचं नाही. इथे बघा, इथे बघा, तुम्ही खूप सहन केलं आतापर्यंत. आता या बाईचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलाच पाहिजे. तुम्ही बोला. नेत्रा, काय बोलतेस तू? नेत्रा, तुला जे काही बोलायचं ते क्लिअर बोल. साहेब, आजोबा कोणामुळे आजारी पडले? ममता मावशींचा मृत्यू कसा झाला? आणि अद्वैत साहेबांच्या जीवाला कोणापासून धोका आहे ते कळलंय मला. कोणापासून धोका आहे? अरे सांग ना. इतक्या सहजासहजी नाही जाऊ देणार आहे मी तुम्हाला. आज तुमचं खरं रूप मी आज या सगळ्यांसमोर आणणार आहे. इतर हा सगळा काय प्रकार आहे? साहेब, तुम्हाला असं वाटतंय ना की या बाईने तुमचं घर सावरलं? पण या बाईने तुमचं घर सावरलं नाहीये, तुमच्या घराची वाताहत केली आहे. आजोबांना बरं नव्हतं, त्यांची काळजी घ्यायला म्हणून तुम्ही यांना इथे घेऊन आलात. पण तरीही आजपर्यंत आजोबा अंथरुणाला का खिळून होते? त्यांना चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, कशामुळे? या बाईमुळे. या बाईने आतापर्यंत आजोबांना फक्त चुकीची औषधं दिली आहेत. चुकीची औषधं? हो, चुकीची औषधं, कारण आजोबांना या बाईचं खरं रूप कळलं होत. आजोबा काहीतरी बोलतील, सगळ्यांना सांगतील, या भीतीने या बाईने आजपर्यंत यांना चुकीची औषधं दिली आणि त्यांची ही अवस्था करून ठेवली आहे.
साहेब तुमचं खूप प्रेम आहे ना यांच्यावर, पण यांचं तुमच्यावर प्रेम नाहीये. तुमच्या पैशावर, तुमच्या संपत्तीवर प्रेम करतात या. आणि तुमची सगळी संपत्ती त्यांच्या मुलांना मिळावी एवढाच वाटतंय त्यांना. नेत्रा स्टॉप इट. नाही ऐकू शकत ना यांच्याविषयी एकही शब्द नाही ऐकू शकत ना तुम्ही. एवढं प्रेम करता यांच्यावर, तुमच्या आयुष्यात एवढं महत्वाचं स्थान देऊन ठेवलंय तुम्ही यांना. अद्वैत साहेब, हीच बाई तुमच्या जीवावर उठली आहे. नाही हो शकत. मी खरंच सांगते, मी असं काही नाही केलंय. खोट आहे हे. खरं आहे. हे खरं आहे. विचारा यांना. यांना विचारा केतकी काकूंचा नवरा अचानक घर सोडून का गेला. ते आता कुठे असतील, काय करत असतील हे सुद्धा कथेच्या ध्यानाच माहित असेल. तू काय केलंस माझ्या केदारचं? कुठे आहे माझा केदार? मला सांग कुठे आहे माझा केदार? तू काय केलंस त्याचं? बहिणी सगळं केलंय, कुठे आहे माझा केदार? खोट बोलतीये, ही दारू पिऊन खोट बोलतीये. आणि यांना दारूची सवय कोणी लावली सांग ना, कोणामुळे दारू पिताय ध्या? या बाईने दारूची सवय लावली आहे त्यांना. हो, हिनेच केलंय सगळं. तू काहीच का बोलत नाहीये साई? तुम्ही अजूनही यांना आई म्हणताय? या बाईला तुम्ही तुमच्या जन्मदात्या आईपेक्षाही वरच्या स्थानावर नेऊन ठेवलं. कारण तुमचं म्हणणं होतं की तुमची सख्खी आई चारित्र्यहीन आहे. पण सगळं खोटं आहे, या बाईने रचलेलं खोट. शेखर साहेबांच्या मनात सुद्धा ममता मावशींविषयी या बाईने विष भरलं. साहेब, या बाईने तुम्हाला तिच्या गोडगोड बोलण्यात अडकवलं आणि मग ममता मावशींचा त्याचा अडथळा नको म्हणून त्यांना गच्चीवरून ढकलून दिलं. हो, ममता मावशीने आत्महत्या नाही केली आहे, या बाईने त्यांचा खून केलाय. अरे असं नाहीये, माझं नाव सुद्धा घेऊ नकोस तू. मी तुला ओळखूच कसं नाही शकलो? आतापर्यंत मी माझ्या आईचा द्वेष करत आलो फक्त तुझ्यामुळे. तूच सांगायचीस ना मला तिच्याबद्दल? तुझ्यामुळे तिच्या चारित्र्यावर संशय घेतला मी. माझी सून तशी नव्हती, ममता तशी नव्हती.
माफ कर मामा, चुकलो. रडू नका ना तुम्ही. तू का असं वागलीस मायाशी? मी तुझ्यावरती प्रेम केलं ना ग, तुला जीव लावला आणि तू तू विश्वासघात केलास माझा. नाही शंकर, विश्वास ठेवा माझ्यावर. ही नेत्रा काही बोलते, काही कळत नाहीये तिला. नेत्राला सगळं कळत. शेखर नका नका मारू मला. रुपाली काय ग, काय झालं? तू स्वप्न पाहिलंस का? तू बरी आहेस ना? थांब, मी तुला पाणी देतो. ऐके आणि पी. कळत नाहीये तू असं कुठलं स्वप्न पाहिलं ज्या तुला मी मारतोय आणि कशा करता. नाही स्वप्नच होत शेखर. तुम्ही झोपा. नाही आधी तू झोप. मी पाणी घेऊन येते, झोपा तुम्ही. थांब, मी पाणी आण. नाही नाही नको, झोपा. हो मी आले पाणी घेऊन. नक्की? हो मी आले. झोप उडाली या स्वप्नाने. का पडावं असं स्वप्न? म्हातारा बरा तर होणार नाही ना. काय झालं? इतक्या रात्री बाबांच्या खोलीत का गेलीस? मला शेखर साहेब म्हणाले होते की आजी नाशिकला गेल्यात, दर तासाने जाऊन आजोबा बरे आहेत की नाही ते बघ म्हणून. त्यांचं बरं ऐकतेस का तू? मी हेच सांगितलं होतं ना की बाबांपाशी थांब. ऐकलंस का कधी? शहाणपणा वाढायला लागलाय तुझा. बाईसाहेब शेखर साहेब म्हणाले म्हणून. उद्धटपणे बोलू नकोस माझ्याशी तू. नाही मी तसं नव्हते म्हणत. नाही तू काही नाही म्हणालीस ना तर तेच बरं होईल नेत्रा. तुला कळतंय का बाबा घाबरतात ना तुला? आत्ता त्यांना जाग आली, त्यांनी तुला बघितलं, ते घाबरले तर काय करणार होत आपण? तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच काम करत जा आणि काही करायच्या आधी मला विचारत जा, कळतंय? जा. Thank you.
काहीतरी करायलाच हवं, नाहीतर हे स्वप्न खरं व्हायला फार वेळ नाही लागायचा. सकाळी सगळं एकदम भावाची आठवण काढलीस? आठवण काढली कारण तू सगळं विसरायला लागलायस. बंटी काय झालं ताई, सकाळी सगळं कशाला मस्करी करतेस? पुढे काय करायचं ते ठरवलंयस? हा हा, म्हणजे मी आता महाबळेश्वरला चाललोय 2 दिवसाकरता. जातो, विचार करतो आणि आल्यानंतर तुला सांगतो, है ना? ठीक. नाही नाही, तू जा महाबळेश्वरला आणि तिथेच थांब, परत येऊच नकोस. काय झालं ताई, कशाला चिडतीयस? ही नेत्रा डोई जड व्हायला लागली बंटी. तिचं इथे असणं आपल्याला महागात पडू शकतं, कळतंय का? ते तर मी तुला आधीच सांगितलं होतं ताई. एवढं खोपवलेलं गेलो, वावशीला गेलो, तिची सगळी माहिती काढली, त्याचा काय केलं आपण पुढे? योग्य वेळी यायला नको, योग्य वेळेची वाट बघत होते मी आणि ती वेळ आता आली आहे बंटी, आणि म्हणूनच सांगते काहीतरी करायला हवं आपल्याला. मारून टाक, तेवढं एकच करू शकतो आपण, सगळी कटकट मिटेल ताई. वेडा झालायस का तू? असं काही करायचं नाहीये, जरा थांब. तू एक काम कर, तू इथे ये, मी बोलते तुझ्याशी आणि मी जे सांगेन तेच करायचं. स्वतःच्या आकल्याने काही करायचं नाही, कळतंय? ठेव फोन. आई, चल ब्रेकफास्ट करायला. तू का आलायस बोलवायला? बोलायला आलेलो. मिस्टर राजाध्यक्ष कुठे आहेत? खाली असतील ना. मला सांग, तुझ्या बाळावर तुझं लक्ष आहे ना नीट? ऑफकोर्स. काय केलं त्याने आता? ती नेत्रा नक्की कोण आहे? तू मला स्पष्ट सांगशील का काय झालंय? तू मला स्पष्ट सांगशील का त्या अद्वैत आणि नेत्राचं काय चाललंय? ते त्यांचं काही आहे का, त्यांच्यामध्ये सुरू आहे का अफेअर वगैरे? वेडा आहेस का? आधी काही प्रेमात बिमात पडणार नाही अशा मुलीच्या, साधी नर्स आहे ती. विसरू नकोस आई, प्रेम भल्याभल्यांना वेळ करून सोडतो. तू स्वप्नात तरी विचार केला होता की मिस्टर राजाध्यक्ष तुझ्या प्रेमात पडतील? मला काहीतरी गडबड वाटते. अगं, ती नेत्रा त्याची गर्लफ्रेंड आहे बहुतेक आणि त्यांना नुसतं नाटक करतायत, हे नर्स वगैरे काही नाहीये. रात्री गेलो होतो किचनमध्ये तर 1 वाजता हसत खिदळत आईस्क्रीम खात होते ते. रात्री 1 वाजता काय? रात्री 3 वाजता ती बाबांच्या खोलीत होती. ही नेत्रा काय रात्रभर घरभर फिरत असते की काय? झोपते की नाही ती? तिचं जाऊ दे, पण तिने तुझी झोप उडवायच्या आधी काहीतरी पाऊल उचल. मला मोठी गडबड वाटते आई. ये वाट बघतोय.